हाय फ्रेंड्स, यशस्वी पॉलिटेक्निक मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक दीपक गोखले सर्व विद्यार्थी, शिक्षक तसंच पालक यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. ह्या चॅनलच्या माध्यमातून फर्स्ट इयर पॉलिटेक्निक डिप्लोमामधील बेसिक मॅथ्सच्या अभ्यासाकरता उपयुक्त ठरतील असे व्हिडिओ आम्ही पोस्ट करत आहोत. कन्सेप्ट चांगल्या प्रकारे समजून घेण्याकरता सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वेळ कमी असेल तर स्पीड वाढवून पहा. विद्यार्थी असाल तर शक्यतोवर लॅपटॉपवर पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक टॉपिकचे फॉर्म्युलेज आणि सिंपल प्रॉब्लेम तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून घेता येतील. पण अर्थातच डिटेल स्टडी करण्याकरता नेमकं काय करायचं त्याचं वर्णन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये केलं आहे. चला तर मित्रांनो, सफर सुरू करूया लॉगॅरिथमची. ऑल द बेस्ट. मित्रांनो, लॉगॅरिथमची कन्सेप्ट सर्वप्रथम जगापुढे आणली ती स्वीडिश मॅथमॅटिशियन जॉन नेपियरने इसवी सन 1614मध्ये. त्या काळात अवघड मल्टिप्लिकेशन किंवा डिव्हिजन लॉग टेबलच्या माध्यमाने अगदी सहज सॉल्व करता येत असत. आता कॅल्क्युलेटरच्या जमान्यात मॉडर्न मॅथ्समधील काही विशिष्ट प्रॉब्लेम्स केवळ लॉगॅरिथमच्या कन्सेप्ट वापरून न सोडवता येतात आणि म्हणूनच वेटेजचा किंवा मार्कांचा विचार न करता आपण लॉगचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, या स्क्रीनमध्ये आपल्याला बेसिक कन्सेप्ट्स, टाईप्स ऑफ लॉगॅरिथम्स, लॉज ऑफ लॉगॅरिथम आणि काही इम्पॉर्टंट हिंट्स बघायचे आहेत. आता लॉगॅरिथम म्हणजे काय मुळात? तो लॉगॅरिथम म्हणजे पॉवर किंवा इंडायसेस हा एक ग्रीक शब्द आहे. आता आपण थोडक्यात समजून घेऊया की ह्याचं लॉजिक काय. आता जेव्हा मित्रांनो आपण म्हणतो 4 स्क्वेअर इज इक्वल टू 16, तेव्हा ह्याला लॉग फॉर्ममध्ये कसं लिहिता येईल? लॉग 16 टू द बेस 4 इज इक्वल टू 2. म्हणजे यांना काय म्हणायचं आहे, काय एक्सपेक्टेड आहे? 16 हा नंबर 4चा कितवा पॉवर आहे? अर्थातच 2 पॉवर आहे. फॉर एक्झाम्पल, 3³ बरोबर 27. वी कॅन से log 27 to the base 3 is equal to 3. In other words, 27 is nothing but 3³. आता फॉर एक्झाम्पल मित्रांनो, जो असा प्रश्न विचारला जाईल तुम्हाला की log 16 to the base 2 म्हणजे त्याला म्हणायचं काय की नंबर 16 हा 2चा कितवा पॉवर आहे. सो पॉवर इज अ लॉगॅरिथम्स. हे जर आपल्या स्टेटमेंट जनरलाइज करायचं असेल तर आपल्याला असं लिहिता येतं a⁴ बरोबर y असेल तर याला लॉग फॉर्ममध्ये कसं लिहिता येईल? log y to the base a is equal to x. आता हे जे 3 लेफ्ट हँड साईडचे फॉर्म्स आहेत त्याला म्हटलं जातं एक्सपोनेन्शियल फॉर्म आणि राईट हँड साईडचे जे 3 फॉर्म आहेत त्याला म्हणतो आपण लॉगॅरिथमिक फॉर्म. आता आपल्याला बघायचं आहे लॉगचे कुठले कुठले टाईप्स आहेत. आता बेस 10 असेल तर त्याला म्हणतात कॉमन लॉगॅरिथम्स. कॉमन लॉगॅरिथम म्हणजे काय की ज्याच्यामध्ये बेस असतो 10. आता फॉर एक्झाम्पल log 3 to the base 10 हा आपण लिहून काढलं तर याचा अर्थ आहे याला म्हणतो कॉमन लॉगॅरिथम्स. आणि दुसरा कन्सेप्ट आहे मित्रांनो नॅचरल लॉगॅरिथम. आता नेपियरनी स्वतःचा एक कॉन्स्टंट डेव्हलप केला आहे. त्याची व्हॅल्यू आहे 2.718. याचा आपल्याला तसा टेक्निकली उपयोग नाही आहे, फक्त माहिती म्हणून लक्षात ठेवा. बेस ई असेल, log 5 टू द बेस ई असेल, याला म्हणतो नॅचरल लॉगॅरिथम. नॅचरल लॉगॅरिथममध्ये बेस काही वेळेला लिहिला जात नाही. फॉर एक्झाम्पल log x असेल तर एक्झामिनरनी बेस दिलाच नाही असं म्हणजे काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक झाली आहे असा अर्थ नका काढू. त्याचा अर्थ आहे बेस ई, त्याला ते नॅचरल लॉगॅरिथम आहे असं तुम्हाला हिंट द्यायची आहे. आता हे बघितल्यानंतर कुठल्या रूल्सवर आपल्याला काम करायचं आहे, कुठल्या लॉजवर काम करायचं आहे ते थोडक्यात बघूया.
आता मित्रांनो, पहिला अतिशय फेमस रूल आहे लॉग 1 टू द बेस ए इज ऑब्वियसली 0. आता बघा ना, 1 हा नंबर कुठल्याही नंबरचा 0 पॉवर असतो आणि म्हणून तो रूल तयार झाला आहे लॉग 1 टू द बेस ए इज इक्वल टू 0. तर या रूलचं एक्सटेन्शन आपल्याला असं लिहिता येईल लॉग 1. आता बेस दिलाच नाही आहे, याचा अर्थ बेस आहे ई आणि त्याचं उत्तर येईल 0. मित्रांनो, दुसरा नियम आहे लॉग ए टू द बेस ए इज इक्वल टू 1. हे दोन्ही नंबर सेम असतील ऑब्वियसली, तर उत्तर येणार आहे 1. याचं एक्सटेन्शन आपल्याला लिहिता येईल लॉग ई. आता बेस दिलेला नाही आहे, याचा अर्थ बेस आहे ई. जेव्हा हे नंबर कोइन्साइड होतात त्याचं उत्तर येतं 1. आता मित्रांनो, जनरलाइज मला कोणी विचारलं व्हॉट इज द लॉग 7 टू द बेस 7, ज्या हे दोन्ही नंबर सेम दिसतात मला, तेव्हा त्याचं ऑब्वियस उत्तर असतं 1. कारण 7 हा नंबर बेस 7चा फर्स्ट पॉवर आहे, म्हणून जेन्युइन उत्तर आहे 1. आता पुढचे दोन जे रूल्स आहेत ते आपल्याला विदाऊट डेरिव्हेशन लक्षात ठेवायचे आहेत. लॉग ए बी बरोबर लॉग ए प्लस लॉग बी किंवा लॉग ए अपॉन बी बरोबर काय लॉग ए मायनस. थोडक्यात आपल्याला लॉग ए मल्टिप्लिकेशन असेल तर होतं ॲडिशन, डिव्हिजन असेल तर होतं सबट्रॅक्शन. आता सगळ्यात महत्त्वाचा रूल, ह्याचे 2 व्हर्जन आहेत. सिच्युएशनवर डिपेंड करून आपल्याला ते कुठलं व्हर्जन वापरायचं ते ठरवावं लागतं. लॉग ए रेस टू एनचा अर्थ असतो, या रूलला म्हणतात पॉवर बिकम्स कोइफिशियंट. लॉग ए रेस टू एन असेल तर एन लॉग ए, अर्थातच नॅचरल बेस दिलेला नाही तर तो ई आहे. आणि त्याचं कोरोलरी म्हणजे उलटा रूल असा येईल एन लॉग ए बरोबर लॉग ए रेस टू एन, म्हणजे कोइफिशियंट बिकम्स पॉवर. आता हे दोन्ही प्रकारे वापरता येतं, सिच्युएशनवर ते डिपेंड करतं. आता डिफरन्शियल इक्वेशनमध्ये यूज होईल असा एक इम्पॉर्टंट रूल आपल्याला बघायचा आहे. ए रेस टू लॉग ऑफ एम टू द बेस ए हे दोन्ही सेम असतील तर आन्सर असतं एम. अर्थातच मित्रांनो, नॅचरल लॉगॅरिथम वापरून हा नियम रूल आपल्याला असा एक्सप्रेस करता येईल की याचं उत्तर आहे एक्स. इथं कुठलाही बेस नाही आहे म्हणजे ई बेस आहे. आता या रूल्स नंतर 2 छोटेसे हिंट आपल्या लक्षात ठेवायचे आहेत. त्या म्हणजे काही वेळेला आपल्याला स्कूल लेवलला व्हर्टिकल पद्धतीने आपण फॅक्टरायझेशन केलं होतं बघा. फॉर एक्झाम्पल 8 या नंबरचे फॅक्टर पाडायला सांगितले आपल्याला. व्हर्टिकली आपण असं लिहून काढतो आणि आपल्याला माहिती आहे 8 इज इन अ मल्टिपल ऑफ 2. 2 4s are 8, देन 2 2s are 8, रादर 2 2s are 4 सॉरी. आणि जोपर्यंत इथे 1 येत नाही तोपर्यंत कंटिन्यू करायचं आहे, म्हणजे 2 4s are 8, 2 2s are 4 etc. यू आर इन पोझिशन टू से 8 इज इक्वल टू 2 raised to 3. सिमिलरली दुसरी हिंट अशी आहे की डेसिमल फ्रॅक्शनला आपल्याला ए अपॉन बी फॉर्ममध्ये एक्सप्लेन करावं लागतं. फॉर एक्झाम्पल 0.5 असेल तर आपण लिहू शकतो 5 अपॉन 10. 0.125 असेल तर 125 अपॉन 1000. जितके डिजिट्स डेसिमल पॉईंट नंतर आहेत तेवढे आपण 1 वर 0 लिहित असतो. आता पुढच्या स्क्रीनमध्ये आपण प्रॉब्लेम्स बघूया. मित्रांनो, या स्क्रीनवरचे 4 एक्झाम्पल आपल्याला समजून घ्यायचे आहेत. आता ॲक्च्युली त्यांनी विचारलं आहे काय बघा, या ठिकाणी त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे. 125 नंबर 5चा कितवा पॉवर आहे, 1/81 3चा कितवा पॉवर आहे, 0.25 2चा कितवा पॉवर आहे, आणि हा एक जरा वेगळा ऑकवर्ड क्वेश्चन आहे. आता 1 बाय 1 आपण या ठिकाणी बघूया की नेमकं काय करायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, 125ला आपल्याला मगाशीच मी तुम्हाला म्हटलं फॅक्टरायझेशनच्या माध्यमाने कळेल की 125ला फॅक्टराईज केलं की आपल्याला समजेल
की हा 5चा कितवा पॉवर आहे. ऑब्व्हियसली 5नीच सुरुवात करणार आहे आपण. 125ला 5ने डिवाईड केलं तर साध्या कॅल्क्युलेटरने येईल किंवा आपल्याला कॉमन सेन्सने पण कळेल 25 आहे. इथे 1 येईपर्यंत कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. परत 5ने डिवाईड केलं तर परत 5 येत आहेत. इथे 1 येईपर्यंत म्हणजे अजून एकदा करावं लागेल. इथे 1 येईल. 5 5 आर 1. म्हणजे या ठिकाणी आपल्याला समजलं की 125 इज नथिंग बट 5 क्यूब. आता ॲक्च्युली टेक्निकली उत्तर इथंच कळालं आहे मित्रांनो, कारण त्यांनी तेच विचारलं आहे आपल्याला की 125 5चा कितवा पॉवर आहे, तिसरा पॉवर आहे. फक्त ते योग्य पद्धतीने आपण त्यांना एक्सप्लेन करून देऊया. म्हणजे कसं, लॉग 125 टू द बेस 5 बरोबर आता मित्रांनो हे जे रूल्स आहेत हे मी सपोर्टिंग रूल इथं लिहायचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे ते हळूहळू वाचून बघून पाठ होऊन जातील. तर एक रूल आहे बघा आपल्याकडे, a⁻n म्हणजे काय येतं, n log a. प्रत्येक परीक्षेमध्ये नियम लिहिणं कंपल्सरी नाही आहे, पण नियम हे आपल्या गाडीतल्या पेट्रोलसारखं काम करतात. नुसती गाडी असून चालणार नाही, पेट्रोलही पाहिजे आपल्याला. log 5 टू द बेस 5 ह्याच्याकरता नियम वापरता येईल. log a टू द बेस a म्हणजे 1 and therefore it is nothing but 3 into 1 so 3. तर कधीही परीक्षकाला आणखी एक असं हवं असतं की नेमका एक्झाम्पल काय होता आणि त्याचं उत्तर आपण 3 दिलेलं आहे. म्हणजे एकीकडे प्रेझेंटेशन पण आपल्याला आपलं इम्प्रूव्ह करायचं आहे. आता ह्या ठिकाणी बघा, नुसतं 81 असतं तर फॅक्टरायझेशननी क्लिअर झालं असतं. मग आपल्याला या 1/81ला थोडं डायल्यूट करावं लागेल हा रूल वापरून. log a/b म्हणजेच log a मायनस log b. आता बघूया, log 1/81 टू द बेस 3 म्हणजे काय येईल, log 1 टू द बेस 3 मायनस log 81 टू द बेस 3. आता मित्रांनो हे अगदी जेन्युअन आहे की log 1 टू द एनी बेस इज ऑलवेज 0. आता हा जो 81 नंबर आहे, पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की परीक्षकाला काय हवं आहे की 81 हा 3चा कितवा पॉवर आहे. आता तुम्ही रफमध्ये किंवा फेअरमध्ये जसं इथे फॅक्टरायझेशन करून आपण ते शोधलं तसं आपल्याला इथेही करता येईल. फॅक्टरायझेशनचा वापर करून आपल्या सहज लक्षात येईल की 81 इज नथिंग बट 3⁴. 4 डायरेक्टसुद्धा लिहिता येईल आपल्याला, पण जर आपल्याला मगाची स्टाईल मेंटेन करायची असेल तर आपण असं लिहू शकतो. पुन्हा एकदा मित्रांनो आपला लाडका रूल इथं कामाला येतो आहे. log a⁻n बरोबर n log a. आता हळूहळू तुमच्या लक्षात येईल की पुढच्या प्रोसेस फार अवघड नाही आहेत. म्हणजे 0 - 4 log 3 टू द बेस 3. जेन्युअनली आपल्याला माहिती आहे की log a टू द बेस a इज इक्वल टू 1. प्रत्येक वेळा हे एक्झाममध्ये लिहिलं कंपल्सरी नाही आहे, पुन्हा पुन्हा सांगतो आहे. 0ला इग्नोर करायला काही हरकत नाही. आणि ह्याचं -4 × 1 म्हणजे याचं बेस्ट उत्तर मला असं लिहिता येईल, म्हणजे पुन्हा एकदा मित्रांनो मी तुम्हाला सांगायचा असा प्रयत्न करतो आहे की त्यांना काय हवं होतं आपल्याकडनं की 1/81 3चा कितवा पॉवर आहे, ते आपण -4 असे उत्तर दिलेलं आहे. आता हळूहळू प्रश्न आपण डिफिकल्ट बघत चाललो आहे. आता ह्यातला हा वन ऑफ द इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. इथं तरी आपल्याला a/b फॉर्ममध्ये दिलं होतं, तर आपलं पहिलं काम आहे आता याला a/b फॉर्ममध्ये एक्सप्रेस करता येईल. मगाशीच मी तुम्हाला म्हणलं आहे बघा की डेसिमल फ्रॅक्शनला आपल्याला a/b या फॉर्ममध्ये लिहिता येतं. आता डेसिमल 0 पॉईंट नंतर 2 डिजिट्स आहेत म्हणून आपण 100 लिहिलं. 25 4 जर 100 तर अगदी जेन्युअन आहे, किंवा कॅल्सीवरनं सुद्धा आपल्याला करता येईल. म्हणजे आपण आता हा प्रश्न अगदी सिम्पल कन्वर्ट केला, जसं आहे 1/81 त्या टाईपच झाला तो. बघा पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे माझ्याकडनं मी नियम लिहितो आहे. बाय log a/b बरोबर log a - log b. आता मित्रांनो
तुम्हाला परीक्षेत मात्र कलर बदलायला अलाउड नाही आहे. इथे तुमचं प्रेझेंटेशन चांगलं होणं, तुम्हाला चांगलं समजणं म्हणून हे नियम लिहिताना मी कलर बदलतो आहे. पण तसं एक्झाममध्ये खरंच अलाउड नाही आहे. एकाच कलर लिहायचं आणि प्रत्येक ठिकाणी नियम लिहिलं पुन्हा एकदा कंपल्सरी नाही आहे. आता बघा, बट what is log 1 to the base 2? It is nothing but 0. आणि आता log 4 to the base 2 मित्रांनो त्यांना काय हवं आहे की 4 हा नंबर 2चा कितवा पॉवर आहे, 2चा स्क्वेअर आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. हे डायरेक्टसुद्धा असं लिहिता येतं आपल्याला, 2चा स्क्वेअर वगैरे असं लिहायची गरज नाही आहे. तर इथं तुमचा आता पुढचा आन्सर आहे log 1 is 0, log 4 to the base 2 म्हणजे 2. आणि तुमचं बेस्ट पॉसिबल उत्तर तुम्हाला पुन्हा एकदा क्वेश्चन आणि आन्सर एकत्र करणं खूप चांगलं असतं. म्हणजे परीक्षकाला आपण चांगल्या प्रकारे कन्व्हिन्स करतो. म्हणजे 0.25 हा 2चा -2 पॉवर आहे. आता बिफोर कमिंग टू द लास्ट क्वेश्चन मला एक सांगायला आवडेल मित्रांनो, हेच 6 नियम किंवा हे 6 रूल पुरेसे नाही आहेत. अजूनही काही रूल आहेत. संपूर्ण सगळ्या रूलचा एक फोटोग्राफ मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही इंटरेस्टिंग एक्झाम्पल आपल्याला पाहायचे आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल त्याला जरूर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी जातो आहे माझ्या शेवटच्या क्वेश्चनकडे. आता बघा, आपल्याकडे हा रूल आहे e⁻log of m to the base e बरोबर m. तो आपल्याला आता इथं यूज करायचा आहे. फक्त तो रूल यूज करताना कोण कबाब में हड्डी आहे ते पण बघूया. आता इथं तुम्हाला माहिती आहे कुठलाही बेस दिलेला नाही म्हणजे कुठला बेस आहे, ई बेस आहे. आता बघा, मी तुम्हाला मगाचपासून म्हणतोय की हा जर log a⁻n म्हणजे n log a, याचं आपल्याला उलटे सुलटे दोन्ही वर्जन वापरता येतात. आता इथे तो n log a वापरता येईल. इथे आपल्याला हा जो 2 आहे कबाब में हड्डी काम करतोय त्याला कायदेशीरपणे हाकलून द्यायचं आहे. म्हणजे इरेझर घेऊन त्याला खोडता येणार नाही आपल्याला. तर योग्य प्रकारे त्याला हाकलून देण्याकरता आपल्याकडे रूल काय आहे, n log a बरोबर log a⁻n. हा नियम वापरल्यावर आपल्याला या 2ला इथून फ्री करता येईल. आता मित्रांनो तुम्ही परफेक्ट पोझिशनमध्ये आलायत बघा, ई आणि ई इथे आलाय. आता या ठिकाणी तुम्हाला असं म्हणता येईल की e⁻log of m to the base e बरोबर m. आणि देअरफोर या प्रश्नाचं बेस्ट पॉसिबल उत्तर आहे e⁻2 log x बरोबर x². लॉगवरील पुढील प्रश्नांकरता नक्की पुढचे व्हिडिओ बघा, त्यांचे लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत.